नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी तंत्राच्या कृषी वार्ता या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा कृषी सल्ला, हा कृषी वार्ता शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होणे अतिशय गरजेचं आहे, कारण तुमचं खूप मोठं नुकसान आता होणार आहे. मित्रांनो, काय तर तुम्ही पीक विम्याचे अर्ज भरलेले आहेत, या वर्षाला सरकारच्या माध्यमातून पीक विमा 1 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे, पण याच्यामध्ये एवढा मोठा घोटाळा झालेला आहे आणि याच कारणाने आता तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहू शकता, तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. आता याबाबत चर्चा झालेली आहे आणि याच्यासाठी एक समिती नेमण्यात येऊन आता याच्यावरती पडताळणी करण्यात येणार, नेमकं काय झालं त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला माहित आहे मित्रांनो, 1 रुपयामध्ये या वर्षाला तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. वन सीएससी सेंटरवाले, महा ऑनलाईनवाले किंवा ऑनलाईन केंद्रांनी एवढा मोठा घोटाळा यामध्ये केलेला आहे आणि याच कारणाने तुम्हाला हा विमा मिळणार की नाही अशी परिस्थिती तयार झालेली आहे. काय तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, यावेळेला कोणतंही प्रीमियम शेतकऱ्याला भरायचं नव्हतं, म्हणजे 1 रुपयाव्यतिरिक्त. याच गोष्टीचा फायदा घेत सीएससी चालक, महा ऑनलाईन किंवा ऑनलाईन केंद्राच्या लोकांनी शेतकऱ्याच्या नावाने विविध पिकाचा विमा स्वतः काढलेला आहे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्याचे पासबुक ऍड न करता त्यांनी स्वतःच्या पासबुक, त्यांच्या नातेवाईकाचे पासबुक, त्यांच्या घराण्यातील इतर लोकांचे पासबुक त्याच्यामध्ये टाकलेले आहे. आता ही माहिती समोर आली त्याच्यामुळे त्या लोकांवरती कारवाई तर होणार आहे, पण सुरुवातीचा जो काही अग्रिम पीक विमा तुम्हाला मिळणार होता 25% जो की मंजूर झालेला आहे, याच्यामध्ये नेमकं काय झालं तो मिळणार नव्हता. याच्या अगोदरचा तुम्हाला कार्यक्रम सांगितलं की जे सरकार आपलं प्रीमियम भरणार होतं ते भरलं नसल्या कारणाने तुम्हाला तर ते विमा मिळणारच नव्हता, पण आता तर 100% हा विमा तुम्हाला मिळायला खूप जास्त उशीर लागणार आहे, खूप जास्त वेळ लागणार आहे, कारण हा मोठा घोटाळा आहे. कारण कितीतरी लाखो शेतकऱ्यांच्या विमा अशा पद्धतीने भरलेला गेलेला आहे, कारण विमा भरण्यासाठी पूर्वी पैसे लागत होते, पण आता पैसे न लागत असल्यामुळे महा ऑनलाईन किंवा जे सीएससी चालक किंवा ऑनलाईनवाले जे लोक आहेत यांनी असा एक घोटाळा केलेला आहे. जोपर्यंत याच्यावरती सखोल चौकशी होऊन याच्यावरती कार्यवाही होणार नाही तोपर्यंत आता तुम्हाला तो विमा मिळणार नाही. होऊ शकते की जे ओरिजिनल शेतकरी आहेत त्याचे खाते आता ते चेक करणं चालू आहे की त्यांचंच ते खातं आहे का, म्हणजे आधार बेस असल्यामुळे ते लक्षात येणार आहे, पण खूप मोठा घोटाळा असल्यामुळे हे प्रकरण आता खूप अवघड झालेलं आहे आणि पीक विम्याचा मोठा घोटाळा आता किती लाखाचा किंवा किती कोटीचा आहे हे आता पुढे लक्षातच येणार आहे. या संदर्भातील महत्वाचं जे पुढचं अपडेट येईल त्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. असे नवनवीन कार्यक्रम, रोजनिशीचे कृषी सल्ले, रोजनिशीच्या कृषी बातम्या, हवामान अंदाज आणि बाजार आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात, तेव्हा नक्कीच आपल्या चॅनलला खाली दिसणाऱ्या सबस्क्राईब नावाच्या बटनवरती क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटी दिसेल तिला क्लिक करून ऑल नोटिफिकेशनचं बटन सेट करायला विसरू नका, कारण कार्यक्रम रोज येतात पण बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत त्याचे नोटिफिकेशन येत नाही, कारण ते घंटी वाजून ऑलचं नोटिफिकेशन सेट करत नाही. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन कार्यक्रमामध्ये.